हाय नमस्कार आमची वासलिका स्वागत हांव स्वाती सो लॉकडाउन पुरा कशें चलता तुम्ही पुरा समकी नवा सो आम्ही पुरा अशी बैसून उलयत असताना कोड्यारच्या देवस्थानात आणि पेज जेवणाचे उडगास आयला सो एक अशी विचार आयला घरात बैसून पेज जेवण कित्याक करूं जायना म्हणून हांग तुम्ही खंयचे धान्य यूज करयत हांग हांव राजमा यूज करतस जेणवार राजमा आणि किडनी सीड्स म्हणतात ती त्यावे यूज करयत यावर रात्री तिंबेलेले राजमा कुकरान घालून 4 दोकून 5 बिगील काढा त्यांची वेडारी 1 होट टेबल स्पून तेप्पळ उदकान घालून तिंबेया तुमगेला तेप्पळ आशिल्ल्या मस्त स्ट्रॉंग असणारी हाजी अर्ध घाला अर्ध वेळा नारळू साल लिंबे तितले हो आमसाणी 2 गुड्ड मिरसांगी 4 दोकून 5 दीग मिरसांगी ओटू पुरो घालून चंदकोन वाटिया ह्या तेपला गशी 4 जनाक पावता हद वाटून नंतर ताका 1 व्हड चमचे तांदूळ घाला चिके वेळांनी मसालो काढा तांदूळ 1 सन चमचेचे मसालो रगडंतू सोड्या आणि तेप्पळ तांतू घालून चिकेक उदक घालून वाटिया एक 4-5 मिनिट नंतर त्याची कल्टी काढा आणि मसालो काढून रंध्या घालून सोडा एक 2 मिनिट सिजेयंती आणि रगड दुलल उदक काढून तांतू घालून चंदुकोन चाळणू आणि एक 2 मिनिट सिजेयंती एक व्हड चमचे नारळान तेल घालून धांकून दवरा तशीची अर्ध कप जिरसाल तांदूळ ताका 3 ग्लास उदक घालून कुकरांतू सिजेया विंगड तांदूळ यूज करूयत जाल्यार जिरसाल तांदूळ घालणारी पेज जेवणाक ताजी रुची विंगड गॅस होड दवरून सिजेया 1 बिगील नंतर गॅस सान करा आणि 2 बिगील नंतर गॅस ऑफ करा अर्ध पाव जिरसाल तांदळांतू 2 जणांनी गट्टी जेवण करयत चंदुकोन रंध्या वाणगेवनो तशीची पाज वाणगेवनो घरांतू कडेलाल तूप चंदुकोन राखून घेवन गम्मत जेवण करा तुम्ही कोण पळ्या घरांतू आणि कमेंटांतू कशें जेल म्हूण सांगा तुमगेल पेजे जेवणाचे फोटो जेवो आमगेल फेसबुक आणि इंस्टाग्रामांतू शेअर करा थँक्यू